एका मुलाच्या बापाने त्या मुलाला विचारलं की बाळा, तुला ह्या आईमध्ये आणि त्या आईमध्ये काय फरक वाटतो? तो मुलगा म्हणाला, बाबा, माझी पहिली आई ही खोटाडी होती आणि आत्ताची आई ही खरी आहे. बापाला नवल वाटलं की मुलगा असं काय बोलतोय, आपल्या सख्या आईला खोटाडं बोलतोय आणि या आत्ताच्या सावत्र आईला खरं बोलतोय. मग मुलगा म्हणाला, बाबा, माझी पहिली आई म्हणायची, जर तू भांडणं मस्ती केली तुला जेवायलाच देणार नाही. तरी पण मी भांडणं मस्ती करून घरी आलो, ती मला जेवायला द्यायची. ती किती खोटाडी होती. आणि आत्ताची आई मला म्हणते, जर तू भांडणं मस्ती केली तुला जेवायला देणार नाही. आणि खरंच मला ती जेवायला देत नसते, मला उपाशी ठेवत असेल. ती किती खरी आहे. मित्रांनो, लाईक शेअर करा आणि कमेंट करा.